नमस्कार, दिव्याच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं चिकन दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 किलो गावठी चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। अर्धा चमचे बडीशेप, 1 चमचा धने, अर्धा चमचा काळी मिरी, एक ऑल स्पाइसेस म्हणून मसाल्याचं पान येतं। जर तुम्हाला गरम मसाल्याचा जास्त फ्लेवर नको असेल आणि फक्त अरोमा हवा असेल, म्हणजे गरम मसाल्याची जास्त टेस्ट नको असेल आणि अरोमा हवा असेल, तर हे ऑल स्पाइसेस मसाल्याचं पान एकच घ्यायचं आणि थोडंसं जायपत्री, एक मोठी वेलची, 4-5 लवंग, 4-5 म्हणजे तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर 4-5, तिखट कमी असेल तर 2-3 बस होतात। दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, अर्ध्यापेक्षा थोडं कमी जायफळ आणि अर्धा चक्री फूल, 1 चमचा खसखस घेतलाय। आता हे गरम मसाल्याचं प्रमाण: अर्धा वाटी नारळ खोवून घेतलाय मी, 1.5 कांदे घेतले, 1 इंच आलं घेतलंय, लसूण 1 कांदा घेतलाय आणि हे बारीक कांदा फोडणीसाठी, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, थोडा आलं, थोडं लसूण आणि अर्धा लिंबू याची पेस्ट बनवून घेतली आहे चिकनला मॅरिनेट करण्यासाठी। आणि हा मालवणी मसाला हा मी घरी बनवलेला आहे। मालवणी मसाल्याची रेसिपी नंतर तुम्हाला मी देईन। यामध्ये ऑलरेडी सगळे गरम मसाले असतात, पण मी हे थोडे थोडे एवढ्यासाठीच घेतले की खेकडे चिकन, गावठी चिकन बनवताना त्याचा एक छानपैकी फ्लेवर आणि टेस्ट येते, म्हणून थोडे थोडे त्याच्यात वरून आणि परतून ते वाटणात घेतल्यावर एक छान त्याचा फ्रेश अरोमा आणि फ्रेश त्याची एक छान चव लागते। चिकन चांगलं धुवून घेतलंय आणि आता तो हिरवा मसाला तुम्हाला जसं सांगितलं होतं याचं प्रमाण: 1 वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, अर्धा इंच आलं, अर्धा लसूण, अर्धा लिंबू आणि थोडं मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या। हे पेस्ट व्यवस्थित बनवून 1 ते 1.5 चमचा, 1 किलो चिकनला 1.5 चमचा भरपूर होतं, 1.5 चमचा व्यवस्थित लावून अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही ठेवू शकता। जास्त वेळही ठेवलं तरी तो मसाला चांगला मुरतो आणि त्याला चव चांगली येते, पण तुम्हाला जर लवकर बनवायचं असेल तर अर्धा तास बस होतं। त्यानंतर दहीही लावू शकता तुम्ही, मी लावत नाही गावठी चिकनला। दही लावल्याने चिकन सॉफ्ट आणि मॉइस्ट होतं, मी लावत नाही। तुम्हाला लावायचं असेल तर 1 चमचा मोठा तुम्ही दहीही मॅरिनेशनला लावू शकता। आता मी ऑलरेडी हिरवा मसाला लावलाय आणि हे अर्धा तास बाजूला ठेवते। आता वाटण आपण भाजून घ्यायचंय रश्श्यासाठी जे लागणार ते। सर्वप्रथम कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा, लसूण चांगला लाल झाला पाहिजे, लाल होईपर्यंत थोडं तेल टाकते, थोडं अर्धा चमचा तेल बस होतं भाजण्यासाठी। कांदा चांगला लाल झालाय, चांगला लाल होईपर्यंत परतून घेतलाय। आता सगळे गरम मसाले: काळी मिरी, धने, बडीशेप, ऑल स्पाइसेस पत्ता, जायफळ, दालचिनी, लवंग, मोठी वेलची, अर्ध चक्री फूल, थोडं खमंग भाजून घ्यायचे गरम मसाले। मी थोडे थोडे टाकले कारण मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी मसाले, गरम मसाले आहेत। मालवणी मसाल्याची रेसिपी तुम्हाला नंतर देईन मी। सर्व खमंग भाजून झाल्यानंतर खसखस लास्टला टाकले कारण तो जळेल म्हणून, शेवटी टाकणार आहे। आता ओलं खोबरं अर्धी वाटी, आलं, हे सर्व करून चांगलं भाजून घ्यायचं। थोडं मीठ भाजताना टाकायचं, वाटणाला थोडी अजून चव, त्याचा अरोमा वाढण्यासाठी मदत होते। भाजतानाच थोडं मीठ टाकायचं, अर्धा चमचा, नंतर मग चिकनमध्ये तुम्हाला हवं त्याच्या प्रमाणात तुम्ही आवडीनुसार टाकू शकता। आता हे वाटण चांगलं भाजून झालं की मग मिक्सरला वाटून घ्यायचं मऊ। 2 चमचे तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक अख्खा कांदा, 1.5 पण चालेल,
लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मालवणी मसाला, 1 किलो चिकनला मी 3 चमचे टाकला आहे. थोडं आम्हाला तिखट लागतं म्हणून. तुम्हाला कमी हवं असेल तर कमी टाकलं तरी चालेल. मसाला जरा चांगला खमंग असा परतून झाला त्यामध्ये चिकन टाकायचं. चांगलं परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतून झालंय. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि गावठी चिकन असल्यामुळे त्यामध्ये थोडं उकळतं पाणी घातलं की मग ते शिजायला जरा बरं पडतं, लवकर शिजतं. बॉयलरला गरज नाही. बॉयलर असं पण लवकर शिजतं. मला कसा रस्सा हवा तेवढ्या प्रमाणात पाणी घालून, कारण एकदाच पाणी घालून घ्यायचं, नंतर मग सारखं सारखं रस्सा पातळ पाहिजे आणि नंतर वरून घालूया तसं केलं की मग चव बिघडते. एकदाच तुम्ही एका वेळी किती कसं हवं तेवढं पाणी घालून घ्या. आता हे चांगलं अर्धा तास मी शिजवणार गावठी असल्यामुळे, आणि त्यानंतर वाटण टाकणार त्याच्यात. झाकण द्या. छानपैकी शिजून झालंय. वाटून घेतलंय. अर्धा तास शिजवलं गावठी असल्यामुळे थोडं जास्त. वाटण टाकून परत अजून 15-20 मिनटं शिजवून घ्यायचं. कोथिंबीर बारीक चिरलेली, झाकण लावून 15-20 मिनटं अजून शिजवून घ्यायचं. चांगलं शिजून झाल्यानंतर चिकन खाण्यास तयार. झाकण लावून ठेवते. 15-20 मिनटं चांगली उकळी येऊन चांगलं शिजलं की मग चिकन खाण्यास तयार. आता मी तुम्हाला आंबोळी दाखवते चिकन बरोबर खाण्यासाठी. मालवणी पद्धत आहे आंबोळी. डोसाचाच प्रकार आहे. आंबोळी थोडी जाड असते आणि डोसा थोडा पातळ असतो. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य: तांदूळ 1 वाटी, बासमती तुकडा मी घेतला, त्याने जरा चव छान येते. आणि थोडा नवीन घ्यायचा तांदूळ, जुना नाही. जुना घेतला की मग डोसे तेवढे छान असे मऊ होत नाही, डोसे म्हणा किंवा आंबोळी. अर्धी वाटी उडदाची डाळ, पाव चमचा मेथी दाणे, 2 चमचे चण्याची डाळ. तांदूळ 8 तास अगोदर भिजत घालायचे. उडदाची डाळ, चण्याची डाळ आणि मेथीची डाळ 2 तास अगोदर भिजत घातली तरी चालते, कारण ती लवकर भिजते. आणि ही पेज मी बनवून घेतली आहे उकड्या तांदळाची. उकडे तांदूळ भिजवून असे जर घेतले तर पटकन मिक्सरला वाटले जात नाही. अशी पेज बनवून जर त्या वाटणात टाकली डोशाच्या तर पीठही लवकर येतं आणि डोसेही सुंदर मऊ होतात. पावसात आणि थंडीत पीठ लवकर येत नाही, म्हणजे बऱ्याच जणांची कंप्लेंट असते पीठ येत नाही. मग त्याच्यासाठी हा सोपी पद्धत आहे. ही पेज उकड्या तांदळाची टाकल्याने पीठ लवकर येण्यास मदत होते. आता हे सर्व मी वाटून असं बॅटर बनवून घेतलं आहे. आणि मीठ आपण डोसे काढताना मीठ आपण चवीनुसार आपल्याला जेवढं कसं हवं तसं मीठ टाकून घ्यायचं अंदाजाने. तुम्हाला कसं हवं तसं कमी जास्त प्रमाणात मीठ टाकून हे बॅटर आता मी रेडी केलं आहे. पॅन टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं नावाला असं तेल टाकलं आहे. आंबोळ्या खरं भिड्यामध्ये छान होतात, पण भिड्यामध्ये तेल भरपूर लागतं आणि निर्लेपच्या तव्यामध्ये थोडं तेल कमी लागतं. तर अगदी 2-3 थेंब मी तेल टाकलं आहे. आणि आता आंबोळी
टाकणार आता बघ, मी टाकणार आहे. तवा चांगला गरम झालाय. पण तुम्ही पातळ जाड कशा हव्या त्या बनवू शकता. 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवणार. 2 मिनटं. परतून घ्यायची 2 मिनटं. आंबोळी तयार आहे बघा. मऊ लुसलुशीत आंबोळी तयार झाली आहे, एकदम मऊ. आणि ही दुसऱ्या दिवशी शिळी तव्यात गरम करून चहा बरोबर खाण्यास पण सुंदर लागते. चिकन मस्त शिजलेलं आहे, तयार. मालवणी चिकन आंबोळी तयार खाण्यासाठी. मस्त बाहेर पाऊस पडतोय. चिकन आंबोळी तयार.